बेंगली भाषा राधिका शरद इंदु निन्दिमुखमण्डली कुन्तले विचित्रवेणी चम्पापुष्पशोभनी नीलपत्त अंगे शोभे ताहे आधवोटनी वन्दे श्रीपादपद्मा वृषभानुनन्दिनी वन्दे श्रीपादपद्मा वृषभानुनन्दिनी वन्दे श्रीपादपद्मा वृषभानुनन्दिनी तरुणा अरुणाजीनी सिन्दूरेरमण्डली यैचे आलिमातभारे मालय जगन्दिनी बुरुरभङ्गिमा कोटि कोटि कामगञ्जिनी वन्दे श्रीपादपद्मा वृषभानुनन्दिनी वन्दे श्रीपादपद्मा वृषभानुनन्दिनी वन्दे श्रीपादपद्मा वृषभानुनन्दिनी कञ्जना गञ्जानदीप्ति बङ्किमासुचाहनी अंजना रञ्जिततारे कामसार संधिनी तिलपुष्पजिनी नास विसरसुडोलनी वन्दे श्रीपादपद्मा वृषभानुनन्दिनी वन्दे श्रीपादपद्मा वृषभानुनन्दिनी वन्दे श्रीपादपद्मा वृषभानुनन्दिनी पक्कविश्वफलजिनी अधर सुरांगिणी दशनदादिष्वबीज जिनी अतिशोभनी वसंत कोकिलाजिनी सुमधुर बोलनी वन्दे श्रीपादपद्मा वृषभानुनन्दिनी वन्दे श्रीपादपद्मा वृषभानुनन्दिनी वन्दे श्रीपादपद्मा वृषभानुनन्दिनी
कनक मुकुर जीनी गंधयुग शोभणी रतन मंजिरा पाय बंकराज डोलनी केशरा मुकुटहार उरपर झोलनी वंदिये श्रीपाद पद्मा वृषभानुनन्दिनी वंदिये श्रीपाद पद्मा वृषभानुनन्दिनी वंदिये श्रीपाद पद्मा वृषभानुनन्दिनी कनक कलश जीनी कुचायुग शोभणी करीबर करजीनी बाहुयुग डोलनी सुललिता अंगुलिते मुद्रिकार साजनी वंदिये श्रीपाद पद्मा वृषभानुनन्दिनी वंदिये श्रीपाद पद्मा वृषभानुनन्दिनी वंदिये श्रीपाद पद्मा वृषभानुनन्दिनी गज अरिजीनि माज गुरुयानितस्विनी तापर शोभित भाल कनकेर किङ्किणी कनक उलट रंभजानो युग शोभणी वंदिये श्रीपाद पद्मा वृषभानुनन्दिनी वंदिये श्रीपाद पद्मा वृषभानुनन्दिनी वंदिये श्रीपाद पद्मा वृषभानुनन्दिनी हंसराजगति जीवनी सुमंतर चालनी रातुला चरणे राजे कनया सुपंजिनी युगल चरणे शोभे यावकासुरंजिनी वंदिये श्रीपाद पद्मा वृषभानुनन्दिनी वंदिये श्रीपाद पद्मा वृषभानुनन्दिनी वंदिये श्रीपाद पद्मा वृषभानुनन्दिनी हरे कृष्णा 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 हरे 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 राम
राम राम हरे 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 कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे हरे. हा जय अर्थ सांगता 1 मिनिट. श्रीमती राधा राणीला तोंड शरद पुन्नवेच्या चंद्रालवरी दिसत अस. तिगेले चंद कोन विंडीला पंतीक बಣ್ण बಣ್ಣाचे फुल गंतून मळ्ळा. ती नीली बण्णा कप्पड आणि वर्ल नेसल्या. असले वृषभानुले दूव श्रीमती राधा राणीले पाद कमलाक हांव वंदन करता. तिगेले निडलारी आशिले सिंदूराचे बोट्टा एदुरू पल्ले पंतेरेवचे सूर्याले तंबडिसाणी कायना. तिगेला घेवचे कमला सुवासने निमित्त मोवा मूस तिगेल सुतूची भोवतर असतांची. तिगेल हुब्बाचे संज्ञे लक्ष लक्ष कामदेवताक सोलसिताची. असले वृषभानुले दूव श्रीमती राधा राणीले पाद पद्माक वंदन करता. खंजन पक्षीचे चलनेवरी आशिले तिगेले दोळ्याक काजळ घाला. तिगेले दोळे मुल्ले दुखून ती मन्मथाले बिल्लाचे फुल्ला बाणा म्हणके तिगेले सुंदर नोट अस. तिगेले सुंदर नांक तिळ्या फुल्लाचे सौंदर्य सोलसिता आणि नांका बोट्टू अति सुंदर जावन गुंतर एस. असले श्री वृषभानुले दूव श्रीमती राधा राणीले पाद पद्माक वंदन करता. तिगेले होंटू पिक्कीले बिंबा फलाकई चड तांबडे अस आणि तिगेले दांत दाळिंबे बियावरी सुंदर जावन जोडसिलवरी अस. तिगेले ध्वनी कोगिलिकवई चड मधुर अस. असलेख वृषभानु दूव श्रीमती राधा राणीले पाद पद्माक वंदन करता. तिका भांगरा बण्णाचे अंगा कांती अस आणि तिगेले गाल अति आकर्षक अस. तिगेले पाया गेज्जे हलतर अस. तिगेले दिग केसू आणि मोत्यात सोरू हडदेर अस. असले वृषभानुल धुव श्रीमती राधा राणीले पाद पद्माक हांव वंदन करता. तिगेल गल्लाचे सौंदर्य भांगरा कन्नडीक सौंदर्याक सोलसिता. ती रत्नाचे गेज्जी घालून घेतला आणि तिगेले झुमकी गुंतर अस. तिगेले मोवाळ सपूर हाता बोट्टांक आभरणाचे मुद्दी घालून अलंकार केलेले अस. असले वृषभानुल दूव श्रीमती राधा राणीले पाद पद्माक वंदन करता. ती हस्तीले रायाकई चढ भव्य जावन चमकता. तिगेले सपूर कुलटा सुत्तू बांधिले भांगराची कुलटा पट्टी आणि तंतुले भांगरा गेज्जे फळ फळ येतर अस. तिगेल जांग भांगराचे केळी माड्याचे वैर सकल जाल्लेले कांडावरी सपूर आणि नय जावन अस. असल वृषभानुल धुव श्रीमती राधा राणीले पाद पद्माक वंदन करता.
ती गेल्या चलन वलन हमसा काही चढ आकर्षक जाऊन असं ती गेल्या पायांतू रत्न खचित गेज्जेचे अलंकार असले वृषभानुर्दुव श्रीमती राधा राणीले पाद पद्माकाम वंदन करता. हरे कृष्णा. हरे कृष्णा माताजी. मस्त मस्त धन्यवाद तुमका. श्री राधिकाष्टकम इथे ऐकून सांगून अति मधुर जाऊन गायन करून त्याचे अर्थ सांगून दिलेला सांग. मस्त मस्त धन्यवाद माताजी. रिकॉर्डिंग आज आम्ही पुरा ग्रुपान घालता असं रिलीज केलेलं असं त्या लिंक पुरा ग्रुपान पेटवून दिता. अति सुंदर जाऊन परमपूज्य भक्ती पुरुषोत्तम स्वामी महाराजांना एक पुस्तक बरेलेलं असं. त्या पुस्तका नाव श्रीमती राधा राणी म्हणून. ऑलमोस्ट 10 वर्ष पुढे हे पुस्तक बरेलेलं. म्हाका तेवढं असं की राधिकाला एक पंत जन्मदिवस सावळारी आम्ही अंग वत आशिल्ल्याची दामोदर देशांत तेन्ना ते पुस्तक रिलीज केला मात्र तेन्ना शिवल्ला प्रभू नमगे यात्रा लिडरान राधिकाक बर्थडे दिलेलं असं ते या पुस्तक श्रीमती राधा राणी म्हणून. आणि तांतो भक्ती पुरुषोत्तम स्वामी महाराजांनी त्यांना तांतो साईन कोण दिलेलं असं जय राधा राणी म्हणून. पण तुला एक अति सुंदर जावन आशिल्लें एक लील असं सांक्री खोलांतो जल्लाल एक लील श्रीमती राधा राणीला रूप वर्णनात शाश्वती गंधर्विका माताजी नमक केलेलं असं. अंतू ये लील कृष्णानी पूरा सकान पुडसून श्रीमती राधा राणी कनी तंगेला सखी का रब्बोनु लोणीचे बुडकुळ पेतून घालनो लोणी पुरा खाऊचे आशिल्ले का लीला. अति सुंदर जावन आशिल्लें वर्णन आमका कृष्णाला वर्णन आमकां गोत आसा ते आमी ऑलरेडी आयकलेलें आसा श्रीमद भागवतमांतू. श्रीमद भागवतमांतू 10 स्कंदांतू 21st चॅप्टरांतू 5 अध्याय 5 श्लोक आसा. त्या 5 श्लोकांतू अति सुंदर वर्णन कृष्णाला दिवचे आसा. त्या श्लोकशेस की बर्हापीडम नटवर वपु कर्णयो कर्णिकारम बिभ्रात्वास कनक कपिशम वैजयंती च मालाम रंध्रार्वेणोरधर सुदया पूरयान गोपवृंदे वृंदारण्यम स्वपदरमणम प्राविशात गीत कीर्ति. अति सुंदर जावन आशिल्लें वर्णन श्रीमद भागवतमांतू. हे श्लोकाचे इम्पॉर्टन्स कसले म्हणल्यार साक्षात श्रीमद भागवतम सांगून दिल्लेले सुखदेव गोस्वामी त्यांनी या श्लोकान मस्त आकर्षण जावन अपास मक्षी तांगेला अन्नाले व्यासदेवाल कडेन वचून शिक्षण घेवचे आसा. श्रीमद भागवतम हे श्लोक बर्हा पीडम नटवर वपू कसं म्हणता असं बर्हा पीडम नटवर वपू. अति सुंदर जावन आशिल्ल्या कृष्णाल रूपांतू सांगतास की मोर पंख घालन आशिल्ले हे अति सुंदर नृत्य करतालो नटवर वपू. हे दिव्य देह आशिल्ल्या कृष्णाल विषय सांगतास. कर्णयो कर्णिकारम कसं केलं तंगेला कान नारी अति सुंदर जावन आशिल्ले पद्म फूल सनूच दवरला. बिभ्रात वास कनक कपिशम वैजयंती च मालाम कसं नेसलं त्यांनी
बिभ्रात वास कनक कपिशम अति सुंदर जावन आशिल्ले हळदुवे भांगरात असल्या व हे आशिल्ले छंद आशिल्ले ड्रेस नेसला तांणी वैजयंतीच्या मालाम आणि वैजयंती फुलाचे गार्लंड गान घेतला माला रंध्रार वेणूर आदर सुदया पूरयान गोपवृंदे रंध्रार वेणूर आदर सुदया ತಂಗೆಲೆ ಅತಿ ಸುಂದರ ಜಾವನಶೀಲತೆ ಹೋಟ ತುಕುನು ಒಂಟ ತುಕುನು ते ಕೊಳಲು तज्जे एक वट्टे तुकुनु अति सुंदर जावन मधुर जावन आशिल्ले ते शब्द आमकां आयकुचेक मेळटा असो रंध्रार वेणूर आदर सुदया पूरयान गोपवृंदे कोण ऐकत असाची पूरयान गोपवृंदे ಒಟ್ಟಶಿಲ್ ಪೂರ ಗೋಪಾಸಕ तगेले ಒಟ್ಟಶಿಲೆ त्यांनी सहाय कोण ऐकत सचंदायरी कसं करता कृष्ण रंध्रार वेणूरधर सुदया पूरयान गोपवृंदे वृंदारण्यम स्वपदरमणम प्राविशातीत कीर्ति वृंदारण्यम स्वपद रमणम ತಂಗೆಲೆ ಚರಣಾರವಿಂದ ಸ್ವಪಾದ ಪೂರ ವೃಂದಾವನ ಅಂತೂ ಬತ್ತಚಿ ते पूरा गोपवृंद तंगल गुणगान करत असम परहा पीडम नटवर वपु कर्णयो कर्णिकारम बिभ्रात्वास कनक कपिशम वैजयंती च मालाम रंध्रार वेणूरधर सुदया पूरयान गोपवृंदे वृंदारण्यम स्वपदरमणम प्राविशात कीत कीर्ति या अति सुंदर जानशील कृष्णाला या रूप पळयतनाची आमका कंप्लीट सॅटिस्फॅक्शन म्हणून येतं जाता तसल कृष्ण कसं करत असं पुरा गोपा तंक घेऊन श्रीमती राधाराणी लगी बत्त असं श्रीमती राधाराणी आणि पूरा सखी ಒಟ್ಟು ಕೋರ್ನು ಕೆದ್ನಾಯಿ एक बुडकुळेंतू बोर्नु दूध आणि ताजे क्रीम कसं म्हणताची सायशील दूध घेऊन मथुरा अंतू विक्कू वत आशिल्ल्याची ते कृष्णाकनी पुरा सका तांकां गोत असं त्यांनी कसं करताच म्हणल्यार निपोन रपता त्यांनी एकडेन त्यांनी गोत असं मथुरांतू श्रीमती राधाराणी ललिता विशाखा पुरो ತಂಗೆಲ್ಲ ಒಟ್ಟು ಪೂರ ಸೈನಿ घेवन ಬುಡ್ಕೊಳ್ घेवन ಅಳು ಚಂದ ಚಂದ ಕೋರ್ನು ಹರೇ ಕೃಷ್ಣ ಕೃಷ್ಣ कृष्ण म्हण पद म्हणता येता आसताची म्हणू कृष्णाल नाव काणू तेगेल गुणगान कोरनु चंद कोरनु मटकी घेवन येता आसताची म्हणू ते पळोवन तांगेल ಒಟ್ಟशील पूरा सखी त्यांनी राधाराणी मकार करता आसताची पळय राधाराणी अत्तेवचे पुरो तो तेगेल ಒಟ್ಟು पूरा सैन्य सुका म्हणू तशी पळयता आसतना कृष्णनी पूरा सकातनी तांकां वाट्यार रब्बायताची रब्बोन तांणी पूरा चंद कोरून तांगेले उलयताची सका आनी कृष्ण कोरून तांणी कसं करताची तांगेले माथ्यार आशिल्ली बुडकूल काणू तोग्गु दवरताची तोग्गु दवरलेची पूरा चरके तांणी ಒಟ್ಟು कोरून बुडकुळा वयर आशिल्ली तितले लोणी काणू खावन तांकां म्हापशी पेटयताची अशी पळोवन पळोवन पूरा दिसू अशी करची पळोवन एक दिसू आजी ललिता सखीला विशेष दिवस ती कसं म्हणत म्हणल्यार
अशी सांगता असता श्रीमती राधाराणी पळा अशी सोडल्यार पावना कृष्णाक आनी सका तांकां ओ श्री राधिके आमी हे कृष्णान केन्नाय येवन आमगे वाटेर रावचे आमी सोडून वच आमी कसं करता म्हणल्यार आमी ह्या वाटेर वच बदलाक आमी सांक्री खोल म्हणल्यार बिंगडेक वाटेन मथुराक वचया फाय तुकून कोणालेगी सांगची नाका 2 गुड्डे मध्यंतू हे वाट आस म्हण सांगता तेन पुरा सखी तेन सांगता वय वय जायत आमी ललिता सखीन सांगिल वरी कोरिया म्हण सांगून श्रीमती राधाराणी तिगला सांगता वय लायकच ललिता तुगेल आयडिया तेंची आमकां हाय सांखळी कोलान त्या वाटेर वचया म्हण सांगून त्या वाटेर वचूक तयार जाताची हर दुसू पूरा गोपी तन सकाळी उठून कडकडतून बुडकुल कानू तंगेला वाट चेंज करताची ललिता सखीन सांगिल वरी सांक्री कोल म्हणल्या जागेरी वताची तर आमकां दिसू पुरो कोण आसा बा कृष्णाक सांगून दिवचेक आमी आयची कालान म्हणटा पळय स्पाइस SPY स्पाई तशीची कृष्णा लोटूय सका लोटू आणि श्रीमती राधाराणी टीम मानतोय कोणेय ना कोणी त्या सुद्धी पावचे असताची ते कृष्णा कळता की श्रीमती राधाराणी ललिता सखी पुरा टीम हाई सांक्री कोल वाटेर वता कूडले कृष्ण कसं करता तंगेल पूरा सका ಒಟ್ಟುಕೊಂಡು सांगता पळय तंगेल आयडी चेंज जाला फाय आमी तांणी वाट चेंज करता असची फाय आमी थंय तयार जेवका म्हण सांगून तांणी भायर सरता सांक्री कोल वाटेरी आनी हर दोसू तांणी श्रीमती राधाराणी आनी पूरा सखी तांणी उस्कुकान नत्तिले आरामेरी बुडकुल घेवन भायर सरता सांगता असची पद म्हणटाची तांगेले हासून कोरनू एक किराल शब्द कोरनू हे कोरनू बुडकुल घेवन वता आसतना पूरा सका तांणी कृष्ण ते वाटेर अशी रूख कारचून बसल्याची दूर तुकून दिसता बुडकुल घेवन येवचे चंद कोरनू राधाराणी एद्रास ललिता सखी आनी विशाखा ಒಟ್ಟು ಮಕ್ಷರ ಬೋನು सांगतास खेळ करतास राधाराणीक मागशी पूरा सखी तांणी एक बुडकुल घेवन पद म्हणता येतासची वयर तुगून हळू कृष्णाला पूरा वानर सेना रेडी जावन आसताची पाव आनी लग्गी पावी लेची पूरा बुडू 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 म्हण रुपकार तुगून तो उडताची कृष्ण सीधा जंप मारनो श्रीमती राधाराणीला दाराता पळयले लेची पूरा हे पलटना पळोवन आश्चर्य जाता शिकळलं बा कृष्णाक आनी तेगेल सका तांकां आमी ह्या वाटेन येताची म्हण सांगून कृष्णानी राधाराणी लढाय जाता तेन्ना राधाराणी म्हणटा ओ लंपटा उठन तू न्हू व सांग तू न्हू आमकां वच वच केन्नाय तूं आमकां किरकिरी करता आमकां मथुरा वचून लोणी विका तू अशी कसं करचें तेन्ना राधाराणी कृष्ण म्हणटा सांगील आयक गो बोला हांव आयला न्हू हांगा म्हण सांगून ती कशीपणी कोरन त्या पुरा ती आयकना म्हण सांगून नेला तुकून फत्तोर काण तिका बुडकुळो मत्ते बुडकुळ्याक उडयता मत्ते बुडकुळो उडकलो लयची पूरा लोणी तुग्गू पूरा जण तशी करताची आनी तितले लोणी खावन तांकां मागशी पेटयताची हे लिहिले चैत्र मासांतू कृष्णाष्टमी तिथीन जल्लले म्हण सांगिल्लें आसा आत्ताय वृंदावनांतू हे अति सुंदर लिहिले पुरा भक्त तांणी सेलिब्रेट करता आसची म्हणून भक्ती पुरुषोत्तम स्वामी महाराजांना तांगेल पुस्तकांतू सांगिल्लें आसा श्रीमती राधाराणीले एक प्रार्थना आसा ताजे अर्थ ताजे हे श्री राधा कृपा कटाक्ष स्तोत्र तुकून आसता आवाज प्रयत्न करता आसा मकेश्वरी
क्रियेश्वरी स्वदेश्वरी सुरेश्वरी त्रिविध भारतीश्वरी प्रमाण शासनेश्वरी रमेश्वरी शमेश्वरी प्रमोद काननेश्वरी व्रजेश्वरी प्रजादीपे श्रीराधिके नमोस्तुते. आम्ही श्रीमती राधाराणीला यामुडारेवनु तिगल राधाष्टमी महोत्सवाक मुखारसून दिवसांतो शेषवती गंधर्विके माताजी संगीलवारी आयतारा विशेष जेवण आम्ही सेलिब्रेट करूवत असाची पूरा जण तयार जाऊ का म्हणून मागून घेत असा अति सुंदर जेवण श्री रूपा गोस्वामी त्यांनी रचित केलेलं एक नाटक असं. त्या नाटका नाव विदग्ध माधवाम. त्या विदग्ध माधवांतो एक श्लोक असं. त्या श्लोका वर्णन कृष्णराज कविराज गोस्वामी त्यांनी चैतन्य चरितामृतांतो अंत्यलीलांतो एका अध्यायांत 99th वर्सन सांगो सो पास रिपीट करू असं इत्तिमिति नाम या सांगतो असं श्लोको इत्ति म्हणल्यारी आम्ही सदैव जप करता असताची हरे कृष्ण महामंत्र तंतु हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे. ते हरे कृष्णा म्हणाल त्या मंत्रांतो कृष्णाक कितले इम्पॉर्टन्स असं म्हणालाय. श्रीमती राधाराणी ललिता सखीक आणि विशाखाक सांगतास या नाटकांतो आजी अपास उडगास खोर्चकते ललिता सखीला आविर्भाव दिवस त्यांना तिगेल्या एका कहाणी मुखांतर आणि या श्लोक तिक सांगून दिलेला श्रीमती राधाराणी सांगून दिलेले श्लोक सांगून आयच्या सनूकतक लीलेक आणि भजनेक विराम दिवचे प्रयत्न करता. या श्लोकस्यस्की तुंडे तांडवने रतिं वितुनते तुंडावली लब्धये कर्णक्रोड कदंबिनी घटयते कर्णांबुदेभ्य स्पृहां श्वेत प्रांगण संगिनी विजयते सर्वेन्द्रियाणां कृतिं नुजाने जनित क्रियद्भिरमृते कृष्णेति वर्णत्वयि. तुंडे तांडवने रतिं वितुनते तुंडावली लब्धये. तू कसं लज्जा श्रीमती राधाराणी सांगतास की कडेच अक्षर सांगतो फर्स्ट कृष्णेति वर्णत्वयि कडेचे वर्षस्यस की नुजाने जनित क्रियद्भिरमृते कृष्णेति वर्णद्वयी. कृष्णेति वर्णद्वयी म्हणाली कृष्णा म्हणाल दोन्ही अक्षर कृष्णा या दोन अक्षर ऐकूचे क श्रीमती राधाराणी सांगतस निगेलाय त्या मुखारविंदांतू मक्का अनेक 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 तोंड जाई असल नाव काढचिकतिरी म्हणून तुंडे थांडवने रतिं वितुनते तुंडावली लब्धये. तशी सांगते असती मुखार सुनो कर्ण क्रोड कदंबिनी घटयते कर्णांबुदेभ्य स्पृहां
म्हाका एक कन्नाक वोट दिल्लेलो आसा तशी दोन्ही तसले अनेक कोटी कोटी कानू दिल्ले मात्र पावना तसले हे दोन अक्षर ऐकूचे कम चेत प्रांगण संगिनी विजयते सर्वेंद्रियानां क्रियम कृतिम ये ऐकून कृष्णा म्हणलेली दोन्ही अक्षर ऐकून आमगेले हृदयांतू पूरा इंद्रिय एक जागेर वचून कृष्णाले ते प्रेम आमका मिळका म्हण सांगून श्रीमती राधाराणी मागून घेता असत या नाटकांत तशीच आम्ही श्रीमती राधाराणी लेगी प्रार्थना करूया की आमगेले अंतकालताई अंतकालेच मामेव कडेच श्वास ताई कृष्णाल नाव केदनाय तोंडार असो आमगेले म्हण सांगून मागून घेवन आमका आयचंगा सेशन विराम दिवया हरे कृष्णा कृष्णा कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा एक दोन अनाउन्समेंट आशिल्ले आई संजय शनिवारा स्पेशल राधाष्टमी प्रोग्राम असता तशीच मुखारचे शनिवारे राधाष्टमी स्पेशल सेशन कंटिन्यू जाता आसा पाय भजने ಒಟ್ಟು एक नाटक आसा श्रीमती राधाराणीले परम पूज्य भक्ती पुरुषोत्तम स्वामी महाराजाला पुस्तकातून काढलेले हे लिहिले आम्ही आज सस्पेन्स दवरता आसाची तुम्ही पळोवच तरी अति सुंदर जावन आशिल्लें नाटक तांतू आमकां मेन जावन श्रीमती राधाराणीला मर्सीफुलनेस म्हणलेलो टॉपिक कवर करता आसा कशी आमगेले षडगोस्वामी तांगेले परंपरातून आयिल्ले तांकां ते श्रीमती राधाराणी दर्शन मेळ्ळेलें म्हणून ह्या नाटकांत विवरण करता आसाची तशी जेवची वार अति सुंदर जावन चरड नृत्य करता आसाची श्रीमती राधाराणी बगे प्रीती कतेरी ते दोन्ही सेशन मिस करून जावन मागून घेता आसा 7 तारीख एकादशी ते संपूर्ण भगवद्गीता पारायण कंटिन्यू जाता आसा ताका कोणाय नाव दिवका जाल्यार भारतीबाई माताजी विद्याबाई माताजी माया माताजीला नाव दिवयात तशीच नेक्टर ऑफ डिवोशन सेशन कंप्लीट जाल्लेलो आसा हे मंडे डॉक्टर मुरलीधर प्रभू श्री डॉक्टर मुरलीधर प्रभू त्यांनी त्याचे कन्क्लूशन देता आसाची तवे मिस करून जा म्हणून सांगून प्रार्थना करता आसा हरे कृष्णा माताजी तुम्ही नरसिंह प्रणाम म्हणून सांगून करताच की उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं नरसिंहं भीषणं भद्रं मृत्युं नमाम्यहम् श्री नरसिंहा जय जय श्री नरसिंहा प्रह्लादेश जय पद्मा मुख पद्मा भृंग नमस्ते नरसिंहाय प्रह्लादलातदायिने हिरण्याकाशी पूर्वक्षः शीलाटङ्कानकालये इतो नृसिंहा परतो नृसिंहा यतो यामि ततो नृसिंहा बहिर्नृसिंहो हृदये नृसिंहो नरसिंहमादिं शरणं प्रपद्ये तव करकमलवरे नाथां अद्भुत शृंगा
दलिता हिरण्यकशिपु तनुभृङ्गां केशवधृता नारहरिरूपा जय जगदीश हरे जय जगदीश हरे स्वामी जय जगदीश हरे जय नरसिंहदेव जय नरसिंहदेव नरसिंहदेव जय नरसिंहदेव जय नरहरि जय नरहरि नरहरि जय नरहरि जय प्रहलाद महाराज जय प्रहलाद महाराज प्रहलाद महाराज जय प्रहलाद महाराज निताय गौर हरि बोल हरि बोल हरि बोल निताय गौर हरि बोल जय जय प्रभुपाद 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 जय जय प्रभुपाद जय जय गुरुदेव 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 जय जय गुरुदेव विघ्न विनाशक नरसिम्हा भगवान की जय श्रीला प्रभुपाद की जय श्रीला गुरुदेव की जय भागवत पुराण कोंकणी भक्त वृंद की जय वांछा कल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः अनंत कोटि वैष्णव वृंद की जय।